Come on, we'll start. Makasai, you're going to want to amend the receipt. Oil. How would you like in that today? Try to cross it. Maka तुझे विश्वास असेल. Discipline. Saya bisa pakai yang sangat berdosa. Ia boleh praktis agak tidak sah. Sir, janganlah kau maksudnya itu kan? तिथले तू लंडन वयतला तू फर्स्ट क्लासी बसवलो तू फर्स्ट पावना आणि लास्ट क्लासी बसवलो तू लास्ट पावना दोगांय बराबरी पावते फर्स्ट आणि लास्ट आवय ना बाबा पयली पेजीर कांयच नसना निमणे पेजीर पळ मामा स्पोर्ट्साचे सगळो खबरो निमणे पेजीर येतात आता घालून मी बायसल्या वाऱ्यात आमचे बसले आम्ही घेणारे अख्ख्या संसारात एकमेकाला घोबरून किती असल्या शेजाऱ्यात सर्व जेवण गारा हट्टा गेल्या गाजारा आणि तू तो त्या एक झोपून जा तू किती यू मीन टू से आय लुक लाइक अ वाइफ ऑफ एडम नो एडम आदम पहिला एडम आणि आदम रे कुठे मी सी एडम कुठे कोणी आदम कुठे कायदो पिरात एक बोलना संतावा मी पापिया Dewi sangat aja kontena, orang kata orang almora, jauh orang maka jempolona, sausara kalian mulung ostepona. Oi hai hai, tosya mulo naka, tuja kushik pula maka. फकत तुका सोयरीक केल्या का जार करूंक ना न्हू ही कशी बोल येना तशी ना हाय ना हॅलो आणि ओ सपोर्ट की तू नसली कोणाला दिला काला साईबा माका पुतला कसले त्या दिवशी काढ्या पोया निश्चित मोठे किल्ले मुंबई से आया मेरा दोस्त नाम है मेरा तेरीना आम्ही कोई करतिया चालला तो तिसऱ्याला लोक लागले केतना पुढल्या इथे सावा कोण मागो केल्या दारा बॉम्ब त्याच्या गोडा आहे की दाच्या पारा Goykarani holana pushi makabiwo
नायट्यो तुवाले दाव्या हातान उजवोवाक फादयेना हे कोरे झाडा आमी सोगून धुळू भांगर तोळून उडयता कोणाची इश्टागू बिझनेसमॅन मोचे बिझनेस चलयता खावपा पिवपाच्यो वस्तू पसऱ्यार मोज्या विकता एका गाड्याना सामकाराक धंदो मोसो करता गोवा माय देशान हिंदू मुस्लिम क्रिस्तांव चांगला वेगळे गोवा माय सोबोस्कायची बात असली एकटे पार शांती सुखा बायो बिहारी शिगडे बिजडे आमदार मोदरी इजडे दोरम ना करो ताने बोलल्या पुरो दुळवाणी साबडे मायर वाई फॅमिली तूं गोटाय कुयसाण लासून बोले लेतराचो तुम्ही माझो मोबाईल खराब झाला म्हणून सांगत नाही तू. पडलो तुझो मोबाईल कोण ना तुवें? सॉरी म्हजी चूक जाली तुका स्वत सांगचे म्हटल्यार हांव तू म्हाका पळयतालो कसो कोण रे तो आंची बोडबो दोनार खालचा मनीस बऱ्यो खबर सांगता तो हे पत्ती रुगती पाडनो